श्रीधर स्वामीकृत श्री राम विजय अध्याय 3 श्री रामकर्ता. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्याम नमः. तुम्ही संत श्रोते भाविक, कवी मुद्रा रत्न परीक्षक, श्रोता देखोनी मृगांक, वक्ता सोमकांत पाझरे. तुम्ही बोध समुद्रींची मुक्ते पवित्रे, की चैतन्य नभींची दिव्य नक्षत्रे, की वैराग्य वनींची सुमने विचित्रे, संत रूपे विकासली. निवडली राम कथामृत पात्रे, की ज्ञान भरित पिकली क्षेत्रे, की भजन पंथींची सरोवरे, संत रूपे भरिली हो. की भव जलद जाल प्रभंजन, अज्ञान तिमिर छेदक चंड किरण, जो का मद गज विदारक पंचानन, मत्सर कानन दहन जो. राम विजय ग्रंथ वैरागर, साहित्य रत्ने निघती अपार. ही तुम्ही अंगीकारावी वारंवार, कासयासी प्रार्थावे. कमळ कोशींचा मकरंद बरा, हे न लगे सांगावे भ्रमरा. राजहंसासी घे मुक्तचारा, ऐसे किमर्थ प्रार्थावे. शीतळ होई चंद्रमंडळा, कासया सांगावे वेळोवेळा. मित्रासी प्रकाश आगळा, पाडी कासया म्हणावे. संतांसी धरा क्षमा शांती, ऐसे वदे तोची मंदमती. प्रेमळासी करी भक्ती, सांगावे न लगेची. तैसे पंडित तुम्ही ज्ञानघन, करा सुरस राम कथा श्रवण. हे वारंवार म्हणता दूषण, वक्त्यासी झगटेल. असो पूर्वाध्यायी कथा निश्चिती, सांगितली रावणाची उत्पत्ती. कौसल्या दशरथ अयोध्ये प्रती, नेऊनी विधीने स्थापिले. सूर्यवंशभूषण अद्भुत, अयोध्यापती राजा दशरथ. ज्याची पट्टराणी विख्यात, कुशल बहुत कौसल्या. सुमित्रा कैकयी स्वरूपवंत, दोघीस वरी राव दशरथ. आणिक 700 परिणित, भोगांगना सुंदरा. ज्ञान कळा कौसल्या सती, सुमित्रा केवळ सद्भक्ती. कैकयी ते कपट प्रकृती, रजतम युक्त सर्वदा. केवळ विवेक मूर्तिमंत, तोची अजसूत दशरथ. जो परम योद्धा रणपंडित, धनुर्विद्या सर्व जाणे. अंधारा माझी शब्द उठता, तेथेची बाण मारी अवचिता. धन्य त्याची हस्तकुशलता, वीर दशरथा ऐसा नसे. परिपोटी नसे पुत्र संतान, तेणे राजेंद्र असे उद्विग्न. पुत्रा विण शून्य सदन, बोलती शास्त्रज्ञ पंडित. शरीर जैसे प्राणाविण, तारुण्या विण पंचबाण. दये विण व्यर्थ ज्ञान, शांती वाचून वैराग्य. संपत्ती जैसी धर्मे विण, पंडिता वाचून सभासदन. की करणी विण व्यर्थ ज्ञान, दीपे विण मंदिर जेवी. की वेदांत ज्ञाना वाचून, कोरडी व्युत्पत्ती व्यर्थ ज्ञान. की सत्पात्रा वाचून दान, की स्नेहे विण बंधू जैसा. की जळे विण वापिका, की नृपा विण नगर देखा. की नासिका विण मुखा, शोभा जैसी नयेची. की फळे विण तरुवर, की रामस्मरणा विण मंदिर. तैसा पुत्रा विण वंश पवित्र, सर्वथा पावन नव्हेची. असो राजा दशरथ, संतती लागी चिंताक्रांत. सदा विपिने गहन हिंडत, मृगया मिशे करुनिया. नावडे छत्र सिंहासन, नावडे चातुर्य कळा गायन. बहुत केले प्रयत्न, परिसंतान नव्हेची. तो दशरथे स्वप्न देखिले, दोघे पुरुष आपण वधिले. आणि एके स्त्रियेसी मारिले, अपराधे विणतत्वता. गजबजोनी उठला त्वरित, कोणासी न बोले मूकवत. वशिष्ठ गृहास जाऊनी त्वरित, नमोनी स्वप्न सांगत असे. गुरु बोले हे दुष्ट स्वप्न, 3 श्वापदे येई वधोन. मग याची शांती करून, दोष निवारण करावे. गुरु आज्ञेने ते दिवशी, राजेंद्र निघाला मृगयेसी. वासरमणी गेला असतासी, परिश्वापद न सापडे. पडला अत्यंत अंधकार, एकला हिंडे नृपवर. धनुष्यासी लावणी शर, शोधी कांतार ते धवा. तो एका सरोवराचे तीरी,
राजा गुप्त बैसे वृक्षावरी, कानाडी ओढुनी ते अवसरी, करणी ऐके साचोल. तो ते मार्गी श्रावण, आला माय बाप घेऊन. दिवसा बहुत विघ्ने आणि उष्ण, म्हणून रात्री गमन करी. दोघे वृद्धे खांदी घेऊनी, श्रावण तीर्थे हिंडे मेदिनी. त्या सरोवराचे तीरी येऊनी, उभा राहिला नावेक. तो ती वृद्धे म्हणती श्रावणा, आम्हा करवी उदकपान. ऐकता ऐसिया वचना, कावड खाली ठेविली. हाती कमंडलू घेऊन, जीवनात प्रवेशला श्रावण. दशरथे साचोला ऐकोन, निर्वाण बाण सोडिला. तो बाण हृदयी भेदला, हातींचा कमंडलू खाली पडला. देह भूमीवरी टाकिला, प्राण चालिला श्रावणाचा. म्हणे कोणे सभाग्याचा बाण, करीत आला रामस्मरण. हृदय निवाले संपूर्ण, केले पावन मज लागी. ऐकोनी मनुष्याचे वचन, नृपवर जवळी आला धावोन. तव तो पडिलासे श्रावण, रामस्तवन करीतची. मग म्हणे कर्म पापकारी, पडली हत्या मजवरी. श्रावण म्हणे राया न करी, खेद काही सर्वथा. माझी माय बापे वृद्धे दीन, तयासी करवी उदकपान. मग मी सोडीन प्राण, सत्य जाण राजेंद्रा. दोघे वृद्धे अत्यंत पाही, त्यांचे सेवेसी कोणी नाही. दशरथ गहिवरला हृदयी, शोकाकुलित जाहला. श्रावण म्हणे दशरथा, उदक दोघा पाजूनी त्वरिता. मग हे सांगावी वार्ता, नाही तरी प्राणत्यागिती. उदक नेता अयोध्या राणा, वृद्धे म्हणती बारे श्रावणा. तव तो न बोलेची वचना, काही केल्या सर्वथा. कारे श्रावणा न बोलसी, उदक मागितले येवढे निशी. बारे म्हणोनी कोपलासी, शिणलासी पाडसा. उदयाचळी मावळेल मित्र, शेष सांडील भूमी भार. तीव्र तपेल रोहिणीवर, तरी क्रोध अणुमात्र नये तू ते. जैसे गंगेचे निर्मळ जीवन, तैसे श्रावणा तुझे मन. तानया कारे न बोलसी वचन, राजा ऐकोनी गहिवरे. मग अजराज पुत्र बोलिला, म्याम अवचिता श्रावण वधिला. तव तीही धरणीवर देह टाकिला, प्राण जाहला कासाविस. आठवोनी श्रावणाचे गुण, दोघे आक्रंदती दीनवदन. ऐसा पुत्र हे त्रिभुवन, शोधिताही न सापडे. आहारे पुत्रा श्रावणा, गंभीरा गुणनिधाना. आमुचे प्राण करीती प्रयाणा, श्रावणा वदन दाविका. या ब्रह्मांड मंडपात, श्रावणा ऐसा नाही सुत. जैसी लक्ष्मी आणि वैकुंठनाथ, तैसी भावित माता पिता. जो न करी मातृपितृभजन, जळो त्याचे ब्रह्मज्ञान. तो षटशास्त्रे आला पडून, तरी त्याचे दर्शन न व्हावे. त्याचे जपतप अनुष्ठान, दान अध्ययन श्रवण मनन. कळा चातुर्य व्यर्थ ज्ञान, जैसे भाषण मद्यपियाचे. तेणे अभ्यासिल्या 64 कळा, त्या अवघ्याची जाहल्या विकळा. जयासी माता पित्यांचा कंटाळा, त्या चांडाळा न शिवावे. माता पिता गुरु देव जाण, चारी दैवते समसमान. तोची परम ज्ञाता जाण, न मोडी वचन श्रेष्ठाचे. म्हणोनी पुत्र एक श्रावण, आठवुनी तयाचे गुण. दोघे पडली मूर्छा येऊन, जावया प्राण एकवटले. मग ती शाप देती प्राण जाता, म्हणती तुझाही पुत्र पुत्र करिता. प्राण जाईल रे दशरथा, आम्हा ऐसाची तत्काळ. मग तीही सोडिला प्राण, राये केले तिघांचे दहन. उत्तर कार्य संपादून, अयोध्येसी परतला. मनात हर्षमानी नृपवर, मज शाप जाहला तो केवळवर. यांचे शापे तरी पुत्र, होका सत्वर मज लागी. अयोध्येसी आला दशरथ, वशिष्ठासी सांगितला वृत्तांत. पुढे 12 वर्षे पर्यंत, दुष्काळ पडला पृथ्वीवरी. न वर्षे कदा बलाहक, अत्यंत तीव्र तपे अर्क. धान्य तृण जीवन सकळीक, नाही निष्टंक पृथ्वीवरी.
गायी ब्राह्मण पीडिले बहुत, दैत्य गुरु परम कापट्यवंत, तेणे जलद आकर्षिले समस्त, वृष्टी एकाक्ष होऊ नेदी, वृष्टी जाहलिया परिपूर्ण, सुखी होती गो ब्राह्मण, ते करीतील महायज्ञ, सुरास पूर्ण बळ तेणे, वृषपर्वा दैत्येंद्र थोर, त्यासी साय जाहला शुक्र, निर्जर भारां सहित शक्र, युद्ध करीत तयासी, बहुत दिवस जाहला संग्राम, परी शुक्र कपटी पूर्ण परम, मेघ वर्षो नेदी अधम, सूत्रामा चिंता क्रांत बहुत, वज्रधरासी म्हणे अंगिरासुत, अयोध्येचा राजा दशरथ, तो प्रतापार्क रणपंडित, जिंकील दैत्य क्षणमात्रे, मग मातली आणि विजयरथा, मूळ पाठविले दशरथा, मातली सांगे समूळ वाता, अनावृष्टी कारणे जे, ऐकोनी दैत्य प्रतापाद्भुत, तत्काळ रथी बैसला दशरथ, तो कैकई रायास प्रिय अत्यंत, काय बोलत ते धवा, म्हणे मी समागमे येईन, आणि संग्राम तुमचा पाहीन, राजा म्हणे तू सुकुमार पूर्ण, युद्ध कंदन ते स्थानी, येरी म्हणे तुम्ही जवळी असता, मज भय नाही सर्वथा, ऐसे तिचे बोल ऐकता, घेतली रथावरी ते धवा, निराळ मार्गे रथ ते वेळी, घेऊनी जात चपळ मातली, देव दैत्यांच्या रणमंडळी, रथ अकस्मात उतरला, वैकुंठी हुनी विनतासूत, क्षीराब्दी तटी उतरे अकस्मात, तैसा राजा दशरथ, सुरसमुदायात उतरला, अजपुत्र देखोनी पाकशासन, देता जाहला क्षेमालिंगन, दशरथ धनुष्य चढवून, उभा ठाकला रणांगणी, बाणा पाठी बाण सोडित, जैसे शब्दा मागे शब्द येत, की मेघधारा वर्षद, शर सोडित त्या रीती, जैसा मेघा बाहेर निवडोनी, निघती कल्पांत सौदामिनी, तैसा एक एक बाण तुणिरातुनी, ओढोनी काढी दशरथ, दैत्यांची शिरे अकस्मात, गगनी उडती असंख्यात, जैसे वृक्षावरोनी पक्षी उडत, प्रातःकाळी एकदाची, माघारले दैत्य भार तेव्हा, तो पुढे आला वृषपर्वा, कपट कळा युद्धमावा, नाना प्रकारे दावित, तरी दशरथ बाण सामर्थ्ये, कापट्य विद्या न चले तेथे, जैसे मूर्खाचे वागजाळ समजते, उच्छेदी पंडित एक शब्दे, जैसा मंत्रवादी महामती, त्या पुढे भूतचेष्टा न चालती, तैशा दशरथा पुढे युद्धगती, कदा न चालती तयाच्या, देखोनी दशरथाचा प्रताप तेव्हा, विरथ जाहला वृषपर्वा, पाठी देऊनी तेधवा, निघता जाहला सवेग, घृते शिंपिला वैश्वानर, तैसा क्रोधाय मान जाहला शुक्र, रथी बैसोनिया शर, सोडिता जाहला प्रतापे, जात वेदास्त्र ते अवसरी, सोडिता जाहला देवांवरी, अयोध्याधीशे झडकरी, जलदास्त्र प्रेरिले, शुक्रे वातास्त्र सोडिले अद्भुत, येरे आड घातले पर्वत, वात कोंडिला समस्त, दैत्य गुरुने देखिले, मग सोडिले वज्रास्त्र, पर्वत फोडिले समग्र, दशरथे सोडिले माहेश्वर, देखोनी वज्रास्त्र विराले, शुक्र परम क्रोधायमान, काढिला एक निर्वाण बाण, रथाचा आख छेदून, टाकिता जाहला ते धवा, आख छेदिता अकस्मात, खाली पडावा जो दशरथ, तो कैकई देखोनी धावत, घालोनी हात आख धरी, पर्वताकार रथथोर, दंडावरी घेतला भार समग्र, वीर श्रीरंगे नृपवर, समाचार नेणे तो, दशरथे सोडिला निर्वाण बाण, तोडिला कवीचा स्यंदन, अश्वांसहित कुटके करुण, रणमंडळी पाडिला, विरथ जेव्हा जाहला शुक्र, दशरथे काढिला सूर्यमुख शर, म्हणे याचे छेदीन शिर, कापट्य मुकुटासहित पै, मागुती विचारी अजनंदन, शुक्र तरी केवळ ब्राह्मण, याचा रक्षोन्या प्राण, मुकुट मात्र छेदावा,
निमिष न लगता गेला बाण, मुकुट पाडिला तळी छेदून, भयभीत भृगुनंदन, पळता जाहला ते धवा. देव करीती जय जयकार, पळू लागला दैत्यभार. जैसा महावात सुटता समग्र, भूस उडे अंबरी. राये कोदंडासी घातली गवसणी, तुणीर ठेविला आवरण घालोनी. जैसा कुंडा माझी दैदिप्याग्नी, आच्छादित याज्ञिक. दशरथ पाहे सावधान, कैकयीने हात घालून. धरिला असे महास्यंदन, वर्तमान कळले ते. आश्चर्य करी नृपवर, आजीचे युद्ध अनिवार. आम्हासी जयलाभ समग्र, कैकयीने दिधला. जैसे घर पडता अकस्मात, निज बळे उचली बळवंत. तैसा कैकयीने आजिरथ, सावरिला रणांगणी. खाली उतरून दशरथ, प्रिये लागी आलिंगित. म्हणे दोन वर मागे त्वरित, जे का अपेक्षित मानसी. कैकई आनंदली थोर, म्हणे मी जेव्हा मागेन वर, तेव्हा मज द्यावे साचार. म्हणोनी भाष घेतली. महायुद्धी जयपूर्ण, कैकईस यावया काय कारण. काय होते तीस वरदान, तेची कारण ऐका पा. पितृगृही कैकई असता, एक तापसी आला अवचिता. तयासी प्रार्थोनिया माता, राहविती जाहली कैकईची. ऋषी बैसला अनुष्ठानाते, माता निरोपी कैकईते. उपकरण सामग्री लागेल याते, ती सिद्ध करोनी देजे. पुष्पे धूप दीप आरती, सिद्ध करोनी देत ऋषीप्रती. येरू प्राणायाम करुनी निश्चिती, ध्यानी जाहला निमग्न. तव कैकईने घेऊनी मस, लाविली ऋषीच्या मुखास. ध्यान जाहलिया तो महापुरुष, स्वमुख करे पुषितसे. तो हस्तास लागले काळे, कर्तृत्व कुमारीचे कळले. ऋषीने शापिले ते वेळे, वदन काळे तुझे हो का. तुझवरी अपयश येईल प्रचंड, जगात होईल काळे तोंड. पुत्र द्वेष करिशील उदंड, नसते बंड वाढविशी. मातेने समाचार ऐकोन, वेगी धरिले ऋषीचे चरण. स्वामी कैकई बाळ अज्ञान, नेणोनी कर्म हे केले. काही द्यावे जी वरदान, मग ऋषी कृपाळू होऊन. म्हणे संग्रामी पती लागून, जय देईल महारणी. पूजा सामग्री दिधली समस्त, तरी हा हस्त होईल यशवंत. त्यावरे या समयी अद्भुत, जय प्राप्त कैकई ते. असो इंद्र आणि बृहस्पती, दशरथाचे यशवानिती. वस्त्रे भूषणे अमरपती, देता जाहला राया ते. वस्त्राभरणे अद्भुते, दिव्यमणी दिधला कैकई ते. येरीने घातला वेणी ते, परम प्रकाशवंत जो. तो देव आचार्य बोले वचन, रायासी काय आहे पुत्र संतान. दशरथ म्हणे पुत्रवदन, देखिले नाही अद्यापि. सुरगुरु म्हणे राया वरिष्ठा, त्रिभुवनपती येईल तुझ्या पोटा. ज्याचे ध्यान लागले नीलकंठा, सनकादिक भक्तासी. जो माया चक्र चाळक, अनंत ब्रह्मांडांचा नायक. जो कमलोद्भवाचा जनक, तो पुत्र देख तुझा राया. जो वेदशास्त्रांचा जिव्हार, जो आदिमायेचा निजवर. तो पुराण पुरुष अगोचर, तुझा पुत्र होईल की. विभांडकाचा पुत्र शृंग ऋषी, हरणी गर्भसंभूत तेजो राशी. त्यासी आणावे नाना सायासी, पुत्रेष्ठी करावया. त्यास नाही मनुष्य दर्शन, देखिले नाही स्त्रियांचे वदन. त्यास शब्द विषये मोहून, करोनी गायन आणावा. शक्र म्हणे देवललना, पाठवाव्या तयावना. रंभा उर्वशी शुभानना, ज्यांचे गायना मदन भुले. दशरथे इंद्र गुरुची आज्ञा, घेऊनी आला अयोध्या भुवना.
आनंद जाहला सकळ जना, पर्जन्य वृष्टी जाहली. असंभाव्य पिकली मेदिनी, दुष्काळ गेला मुळी होनी. जैसी विष्णू सहस्रनामे करुनी, महापापे संहारती. इकडे वीणा टाळ मृदंग, झल्लरी किंकिणी उपांग. देवांगना घेऊन उपभोग, वना सवेग चालिल्या. विभांडक ऋषी तपोधन, नित्य उशक काळी उठवण. करावया जाता अनुष्ठान, जान्हवी तीरा प्रतिजाय. मागे आश्रमी एकला पुत्र, उंच बांधो निया गोपुर. त्यावरी शृंगी तो परमचतुर, वेदाध्ययन करीतसे. गज व्याघ्र सावजे बहुत, देखता होय भयभीत. म्हणोनी उंच स्थळ बांधोनी सत्य, त्यावरी सुत बैसविला. विभांडक ऋषी अनुष्ठान करून, दोन प्रहरा येत परतोन. परमानंदे पुत्र देखोन, अध्ययन सांगे तया ते. चारही वेद मुखोद्गत, सकळ शास्त्रे पारंगत. याग विधी कर्मे समस्त, करतला मलकतया ते. असो विभांडक गेला स्नाना, तो समय पाहोन देवांगना. वेगी पातल्या तयावना, सर्व संपत्ती घेऊन या. वरी बैसला ऋषीनंदन, तव त्यांनी आरंभिले गायन. जे ऐकता भुले पंचबाण, स्वरूप लावण्यतयांचे. जैसा केवळ सौदामिनी, मंडित दिसती वस्त्राभरणी. ज्यांची स्वरूपे पाहोनी, सुधा पाणी वेधले. टाळ मृदंग सुस्वर, गायन ऐकून ऋषीपुत्र. वरोनी पाहे सादर, स्वरूप सुंदर न्याहाळोनी. तव नेत्र कटाक्ष हावभाव, दाविती नाना परीचे लाघव. शृंगीने देखताची अपूर्व, भय वाटे मानसी. गायन ऐकता सुस्वर, संतोष वाटे अपार. म्हणे धरावया साचार, पातले कोण न कळे हे. भये करून ते वेळा, शृंगी वायू वेगे पळाला. सवेची विलोकी परतोनी डोळा, सुंदर स्वरूप तयांचे. विभांडक अनुष्ठान करून, आश्रमासी येत परतोन. देवांगना जाती तेथोन, शाप भये ऋषीच्या. म्हणती विभांडकासी कळेल, तरी आम्हा तत्काळ शापील. या लागी दोन प्रहर होता सकळ, जाती वेगे करून या. असो पिता आला आश्रमासी, शृंगी सांगे तयापासी. म्हणे येथे आले होते तापसी, उपमा ज्यांसी असेना. मी तयासी देखोनी, पळालो देह लोभे करुनी. आता नये ते दुसरेनी, खंती मनी वाटतसे. विभांडक म्हणे पुत्रासी, जरी आश्रमा आले संत ऋषी. तरी आपण आतिथ्य करावे तयासी, पूजा विधी करून या. असो प्रातःकाळी विभांडक मुनी, गेला अनुष्ठाना लागुनी. शृंगी चिंता करी मनी, म्हणे कधी नयनी देखेन तया. विसरला लेखन पठण, ज्ञान ध्यान आणि मनन. लागले मनी स्त्रियांचे ध्यान, अनर्थ पूर्ण स्त्री संगे. ज्याने स्त्री न देखिली स्वप्नी, त्याने ती विलोकिता नयनी. गेला सर्व विसरोनी, अनर्थ कामिनी तपासी. मग ज्यास अखंड स्त्री चिंतन, ते कैसे तरतील जन. मूर्तिमंत भवाब्धी कामिन, भुलवी सज्जन जाणते. स्त्री केवळ अविद्येचा पसारा, महा अनृत्या अविचारा. सकळ असत्याचा थारा, भयन धरी पापाचे. स्त्री अनर्थाचे गृह सबळ, की कलहाचे महामूळ. की विषवल्लीच केवळ, स्त्री रूपे विस्तारली. स्त्री कामाची विशाळ दरी, की ते क्रोध व्याघ्राची जाळी खरी. की ते पाप समुद्र लहरी, की ते भजन असत्याचे. की ते दुःख वृक्षाचे श्रेष्ठ फळ,
की ते मोहाचा पर्वत सबळ, की मत्सर वनची केवळ, किंवा भ्रांती अवतरली, की दंभची मूर्तिमंत विरुडला, की अहंकार स्त्री गड बांधिला, की मूर्खत्व सकळ त्या स्थळा मिरास करुनी राहिले, की स्त्री मूर्तिमंत भवव्याधी, की षडूर्मींची भरली नदी, की सकळ विकारांची मांदी यात्रेसी आली त्या ठाया, कवणे निर्मिली हे कुऱ्हाडी सबळ पुण्य वृक्ष तोडी, की अविश्वासाची बेडी जीवाच्या पायी ठोकिली, की स्वर्ग मोक्ष अर्गळा सत्य दर्शने पुरुषाचे चित्त चोरित, स्पर्श बळे वीर्य हरित आसुरी प्रत्यक्ष कामिनी, कौटिल्य दंभ संयुक्त क्षमा शौच विवर्जित, महामंत्राचे सामर्थ्य क्षणे हरित न कळेची, गौडी माधवी पैष्टी तिन्ही मदिरा ऐशा प्रकटजनी, चौथे मद्यते कामिनी दुर्गंधी नहाणी पापाची, काय विद्या काय तप कायसे ध्यान काय जप, कासया ज्ञान खटाटोप हरिले सर्व स्त्रियांनी, जिव्हा दग्ध परान्ने पाही हस्त दग्ध प्रतिग्रही, मग दग्ध स्त्रीचे ठाई करुनी काय जपतप, व्यर्थ करीती पुरश्चरण स्त्रियेने हरुनी नेले मन, करू बैसता जो ध्यान तो ध्यानी चिंतन स्त्रियेचे, काय अध्ययन काय कीर्तन व्यर्थ गेले पुराण श्रवण, काय करूनी धर्मदान स्त्रियांनी मन हरियेले, स्त्री स्वरूपाची धरोन दिवी महानरकाची वाट दावी, सज्ञानियासही भुलवी वनी हिंडवी विषयांची आ, की काळे दूती पाठविली देखा चाळवुनी नेत महानरका, दुराविले मोक्ष सुखा अध पाती पाडिले, आता असो हा अनुवाद जरी कृपा करील ब्रह्मानंद, तरीच तुटेल भवबंध हृदयी बोध ठसावे, जरी कृपा करील जगज्जीवन तरी हरिरूप दिसे जनवन, कैचा पुरुष नपुंसक कामिन व्यापिले पूर्ण श्रीरामे, नर नारी मिथ्याभास अवघा ओतला पुराण पुरुष, जे कृपा करील सर्वेश ब्रह्मानंद स्वामी पै, असो आता शृंगी ऋषी म्हणे कधी येतील ते तापसी, तो अकस्मात त्या समयासी रंभा उर्वशी पातल्या, उत्तम स्वरूपे मंजुळ गायन सुंदर मुख आकर्ण नयन, शृंगी लागी खुणावून काम भाव दाविती, नाना पक्वान्ने अमृत फळे शृंगीस देती बहुरसाळे, मग तो उतरोनी खाले जवळी येओनी बैसला, तयासी पुसे आवडी करून सांगा तुमची नाम खूण, ही गलंडे काय म्हणून वक्षस्थळी तुमच्या पै, येरी गदगदा हासती तुझ्या माथा शृंग निश्चिती, म्हणोनी शृंग ऋषी म्हणती तुझ लागी ऋषीपुत्रा, आमचे नाव गलंड ऋषी बहुसुख असे आम्हा पाशी, येर म्हणे ते दाखवा आम्हासी चवी कैसी पाहो पा, त्या म्हणती जी तत्वता कामासन तुझ शिकवू आता, तो मदने मोहिले ऋषीसुता आसक्त सुरता लागी होय, मग तो म्हणे मी तुम्हाधीन जिकडे न्याल तिकडे येईन, मग त्यांनी विमानी बैसवून आणि येला अयोध्येसी, दशरथे करूनी नमस्कार केला बहुत आदर, म्हणे महाराज तुम्ही बहुथोर दर्शन आम्हा दिधले, मग पाळक कन्या आपुली शृंग ऋषीस दिधली, लग्न सोहळा ते वेळी 4 दिवस जाहला, मग ऋषी मेळविले बहुत जे शापानुग्रह समर्थ, वशिष्ठ मुख्य आचार्य जेथ न पडे पदार्थ न्यून काही, इकडे ज्ञानी पाहे विभांडक मुनी तो स्त्रियांनी सुत नेला चाळवुनी, परम क्रोधाविष्ट होऊनी
अयोध्येसी पातला. तो ऋषी वेष्टित देखिला कुमर, जैसा नक्षत्री वेष्टिला रोहिणीवर. की किरणी वेष्टिला दिवाकर, तैसा स्वसुत देखिला. स्नुषा देखोनी नयनी, विभांडक निवाला मनी. दशरथ लागला ऋषी चरणी, आनंदे करून ते धवा. विभांडक आनंदे बहुत, नृपासी आशीर्वाद देत. तुझ होतील चौघे सुत, जे का समर्थ त्रिभुवनी. असो यज्ञ मंडपी शृंगी आपण, सकळ ऋषी मंडळ घेऊन. स्वाहाकारासी अवदान, मंत्रयुक्त टाकीत. पूर्णाहुतीची काळी, प्रत्यक्ष प्रकटला ज्वालामौळी. जैसा सूर्य उगवे उदयाचळी, प्रातः काळी अकस्मात. चत्वारी शृंग द्विमूर्धन, सप्तपाणी त्रिचरण. देखता यज्ञ नारायण, ऋषीजन सुखावले. हाती पायस ताट भरून, शृंगी पाशी देत कृशान. म्हणे अविलंबे पिंड करून, तिघी राणी आस देईजे. बहुत्वरा करावी ये क्षणी, विलंबे होय कार्यहानी. पोटा येईल कैवल्यदानी, क्षीरसागर विहारी जो. ऐसे बोलोनी तये काळी, गुप्त जाहला ज्वाळामौळी. शृंगीने वशिष्ठाजवळी, पायस पात्र दिधले. वशिष्ठे करूनी 3 विभाग, राणी आस देत सवेग. कौसल्येसी श्रेष्ठ भाग, देता जाहला ऋषितो. दुजा सुमित्रे प्रती देत, तिजा कैकई करी घालित. देखोनी ऐसे अद्भुत, क्रोध आला कनिष्ठे ते. म्हणे मी रायासी प्रिय कर, म्याम रथचक्री घालोनी कर. रणी विजयी केला नृपवर, इंद्रादिक देवान देखता. वये करुणी वृद्ध फार, ते ज्येष्ठ नवे साचार. जिये माझी गुणथोर, तेच श्रेष्ठ जाणिजे. केतकीचे लघुपत्र, त्या मानिती सर्वत्र. इतर पत्रे दिसती थोर, परिचतुर न मानिती. अमोलिक लहान रत्न, काय करावे थोर पाषाण. मृगेंद्राची आकृती लहान, थोर वारण कासया. जवादी बिडालांचे वृषण सुवास, लहान परी आवडी श्रीमंतास. रासभाचे थोर बहुवस, न शिवे कोणी तया ते. मज आधी न देता मान, काय करावा भाग मागून. म्हणोनी कैकई रुसोन, अधो वदन बैसली. मग बोले वशिष्ठ मुनी, विघ्न होईल येची क्षणी. तो करींचा पिंड झडपोनी, घारीने नेला अकस्मात. हाहाकार जाहला ते अवसरी, निमिष न लगता गेली घारी. कैकई पडे धरणीवरी, आक्रंदत ते धवा. म्हणे माझे पूर्व कर्म गहन, मज कैचे पुत्र संतान. अभाग्यासी निधान, जिरेल कोठून सांगपा. परमचिंता क्रांत दशरथ, कौसल्ये कडे विलोकित. मग कैकईचे समाधान करीत, पट्ट राणी ते धवा. कौसल्या सुमित्रा दोघी जणी, अर्ध विभाग काढोनी. देत्या जाहल्या ते क्षणी, पूर्ण पिंड कैकई ते. जैशा भागीरथी आणि मंदाकिनी, तैशा कौसल्या सुमित्रा दोघी जणी. मत्सर अणुमात्र मनी, न करीती स्वप्नी सर्वथा. जे अत्यंत कुटिल देख, तयासी स्वप्नी ही नाही सुख. न कदा मानिती कोणी लोक, सदा अपयश पात्रते. असो वशिष्ठे दिधले तीर्थ, तिघीही पिंड प्राशन करीत. कैकईच्या कंठी पिंड अडकत, कासा विसजाहली ते. मग वशिष्ठे शिंपिता तीर्थ, अंतरी पिंड उतरत. आनंदला राजा दशरथ, दाने देत अपार. वस्त्राभरणे उदंड दक्षिणा, देवोनी गौरविले ब्राह्मणा. सकळ ऋषी पावले स्वस्थाना,
शृंगी आदी करुणी. तिघी राण्या जाहल्या गर्भस्थ, आनंदला राजा दशरथ. म्हणे माझे भाग्य उदित, दिसते पुढे येथोनी. घारीने जो पिंड झडपिला, त्याचा वृत्तांत काय जाहला. श्रोत्यांनी आक्षेप केला, कथा समूळ सांगा पा. तरी केसरी नामे वानर, त्याची स्त्री अंजनी सुंदर. ऋष्यमुख पर्वती घोर, तप करीत बैसली. 7 सहस्त्र वर्षे पर्यंत, मौन धरोनी शुचिष्मंत. आराधिला उमाकांत, प्रसन्न जाहला तपांती. म्हणे अंजनी माग इच्छित, येरी म्हणे देई अक्षय सुत. परम प्रतापी यशवंत, महाभक्त वज्रदेही. मग बोले उमावर, 11वा जोमी महारुद्र. तुझे उदरी अक्षय अवतार, धरितो अंजनी जाणपा. ऐके शुभवदने अंजनी, तू अंजुळी पात्र पसरुनी. बैसे सावध माझे ध्यानी, अंतर्दृष्टी करुनिया. सुटेल अद्भुत प्रभंजन, साक्षात लोक प्राणेश आपण. प्रसाद देईल आणोन, तो तू भक्षी अविलंबे. स्वस्थळा गेला शूलपाणी, ध्यानस्थ बैसली अंजनी. नयन झाकोनी निजमनी, ब्रह्मानंदे उचंबळे. तव कैकई हातीचा पिंड झडपोनी, घारी नेत असता गगनी. तो चंड समीरे ते क्षणी, पिंडमुखीचा आसुडिला. तो अंजनीच्या करात, आणोन घातला अकस्मात. तो तत्काळ की भक्षित, शिवस्मरण करुनिया. घारी ते देवांगना वहिली, नृत्य करिता चाचरी गेली. मग विधीने शापिली, घारी होई म्हणोनी. मग ते सुवर्चसा नामे देवांगना, लागे कमलोद्भवाचे चरणा. विधी म्हणे दशरथ राणा, अयोध्येचा नृपवर. त्याच्या मख समयी पिंड झडपिता, उद्धरशील तू तत्वता. अंजनी करी पिंड पडता, निजस्थाना येसी तू. असो घारी ब्रह्मवरे करुनी, उद्धरोनी पावली स्वस्थानी. इकडे नवमास भरता अंजनी, प्रसूत जाहली ते धवा. ऋषीपत्न्या पाहती ते वेळा, बळी आतो बाळ जन्मला. की वासरमणी प्रगटला, वानर वेशे दैदिप्य. विद्युत प्राय कुंडले झळकती, गंडस्थळी पडली दीप्ती. दृढ कौपीन निश्चिती, कटिप्रदेशी मौजी झळके. तळपतसे यज्ञोपवित, ऐसे वानर रूपाद्भुत. मुखी पुच्छाग्री आरक्त, वर्ण दिसत प्रवाळ सम. क्षुधाक्रांत परमबाळ, चहूनकडे पाहे चंचळ. तो अंजनी उतावेळ, फळे गेली आणावया. रुदन करी क्षुधित बाळ, आरक्त दिसे सूर्यमंडळ. म्हणे हे दिसे उत्तम फळ, उडे चपळ मारुती. पिंजारल्या रोमावळी, सिंहनादे गर्जे निराळी. दिग्गजांची बैसली टाळी, आंदोळली वसुंधरा. सुरण दाटले थोर, गाजवी पुच्छाचा फडत्कार. मागे आंग वाते तरुवर, उन्मळोनी जाती आकाशी. चपळ पदद्वय तसेच हस्त, प्रतापे झेपावे गगनात. उड्डाणावर उड्डाण घेत, जात आदित्य लक्षोनिया. की उर्वी वरोनी सुपर्ण, जाय वैकुंठ पीठ लक्षून. तैसाची अंजनी हृदयरत्न, भानुमंडळा आटोपी. मनोवेगासी मागे टाकुनी, हनुमंत वेगे जात गगनी. तो लोक प्राणेश धावुनी, धरीन म्हणे स्वपुत्रा. परम तीव्र सूर्यमंडळ, तेजे आहाळेल माझे बाळ. म्हणून धरू पाहे अनिळ, परितो चपळ नाटोपे. मग हिमाचलाचे शीतलांबुकण, मागून शिंपी प्रभंजन. हनुमंत मुख पसरोन, सूर्याजवळी पातला.
तो ते दिवशी सूर्यग्रहण, राहू आला मुख पसरवून, मारुतीस क्रोध आला दारुण, सिंहिका सुत देखता, म्हणे मी अत्यंत क्षुधित, फळ भक्षावया आलो येथ, हा कोण आला अकस्मात, ग्रासा आड माझिया, सबळ पुच्छ घाये करून, फोडिले राहूचे वदन, भिरकाविला पायी धरून, मूर्छा येऊन पडला तो, जैसा शुंडा दंडे करून देख, महागज विदारी बिडालक, की भुजंगाचे कवेत मूषक, अकस्मात सापडला, राहूचे कैवारे केत, कपिवरी धावला उन्मत्त, जैसा केसरी पुढे जंबुक येत, आपुले मरण विसृनिया, केतू देखताची हनुमंते, तेथेची मर्दिला मुष्टी घाते, आंग चुकवोनी वेगे बहुते, पळता जाहला केतुपै, राहू आणि केत, इंद्रापाशी आले धावत, अशुद्धे नाहले जेवी पर्वत, सिंदुरे करुण माखले, आक्रोशे बोलती दोघे जण, तू सुरेश सहस्रनयन, आम्हा वरी कोप धरून, हे का विघ्न धाडिले, नवा पुच्छ राहू करून, आम्हा वरी दिधला पाठवून, आश्चर्य करी शची रमण, म्हणे हे कर्तृत्व कोणाचे, कोणी केली विपरीत करणी, त्यास संहार रावया वज्रपाणी, त्रिदश समुदाय घेऊनी, वायुवेगे धाविन्नला, राहू पुढे पुढे धावत, मागे देवांसहित अमरनाथ, तो इकडे अंजनी सुत, सूर्यग्रासू धावतसे, चळा चळा कापे मित्र, म्हणे कैचा आला हा अमित्र, दिनमान सांडोनी दिनकर, पळवून लाहे सर्वथा, प्रताप रुद्र मारुती, सूर्यमंडळ धरिले हाती, हे फळ नव्हे निश्चिती, म्हणून पुढती टाकिले, जैसा केवळ वडवानळ, तैसेच दैदिप्यमान सूर्यमंडळ, फळ नवे म्हणून अंजनी बाळ, टाकिता जाहला पुढती पै, माघारा पाहे परतोन, तो राहू आला शक्रास घेऊन, पुढती क्रोध आला दारुण, म्हणे आता न सोडी आसी, साह्य करू अमरपती, मजवरी आला पुढती, जैसे शलभ मिळून येती, कल्पांत विजू धरावया, ऐसे बोलत वायुनंदन, राहूवरी लोटला येऊन, इंद्रा देखता ताडण, राहुसी केले बहुसाल, जैसा पर्वत पडे अकस्मात, तैसा राहुसी दे मुष्टीघात, तह पूजा यथा सांगतेथ, वायुसुते मांडिली, राहू आक्रोशे फोडी हाका, म्हणे काय पाहसी अमरनायका, शक्रे ऐरावती देखा, अकस्मात प्रेरिला, जिकडे धावे ऐरावत, तिकडे भारे उर्वी लवत, की दुसरा मेरू मूर्तिमंत, शक्राचे वाहन जाहला, तो सबळ लोटला ऐरावती, चपळ धावला वीर मारुती, जैसा वज्रघात पर्वती, तैसा कुंभस्थळी ताडिला, धाके ऐरावत तो पळे, पाकशासन निजबळे, ऐरावत आकळिता नाकळे, रान घेतले भयेची, जैसी दुर्बळाची स्त्री नष्ट बहुत, ती न मानी त्याचा वचनार्थ, तैसा इंद्रासी ऐरावत, नाटोपेची सर्वथा, असो विवेक करुनी बहुत, काम क्रोध आवरिती महंत, तैसा सहस्राक्षे ऐरावत, पुढती समोर आणिला, मागुता धावे पवनसुत, धरी ऐरावताचे चारही दंत, उलथोनी खाली पाडित, शक्रासहित ते धवा, हस्त चपेटे हनुमंते तेवेळी, किरीट शक्राचा पाडिला भूतळी, सकळ देवसेना ते काळी, भयभीत जाहली, इंद्राची झोटी मोकळी, मागुती ऐरावत आकळी, हनुमंतावरी बळेची घाली, गजन घाली पाऊल पुढे, गज पळे रानो रान, परम घाबरला सहस्रनयन, तो यमहस्ती दंड घेऊन, हनुमंतावरी धाविन्नला,
यमे दंड प्रेरावा जो ते वेळा, तो मारुती अंगावरी कोसळला. मुष्टीघात हृदयी दिधला, यम पाडिला धरणीवरी. वक्षस्थळी वळंघोनी हनुमंत, पुढती मुष्टीघात प्रेरित. हातीचा दंड हिरोनी घेत, तेणेची ताडीत तयासी. यमे धरिले मारुतीचे चरण, म्हणे मी तुझला अनन्य शरण. हस्त जोडून या वरुण, स्तुती करीत मारुतीची. कुबेर धावोन ते समयी, लागे हनुमंताचे पायी. तो ऐरावता रूढ लवलाही, शक्र वेगे पातला. ऐसे देखोनी ते अवसरी, मारुती धावे शचिवरावरी. ऐरावतासी पुच्छी धरी, पृथ्वीवरी आपटावया. पुच्छ धरुनी भोवंडी गज, पृथ्वी सहित कापती दिग्गज. अवनीवरी देवराज, वज्रासह पाडिला. बळे गज आपटिला धरणी, देवास मांडिली महापळणी. कडे कपाटी जाऊनी, महायोद्धे दडाले. म्हणती पृथ्वी गेली रसातळा, एकची हाहाकार जाहला. तो अमरेंद्रे ते वेळा, आव धरिला पुढती पै. वज्र बळे भोवंडित, मुखावरी ताडिला हनुमंत. तेणे मूर्छा दाटली बहुत, पडे वायुसुत पृथ्वीवरी. कनकाद्री वरून कोसळला, पर्वत दरी माझी पडला. लोक प्राणेश धाविन्नला, सुत धरिला पोटासी. कासा विस वायुनंदन, विकळ पडला अचेतन. वायू रडे स्फुंद स्फुंदोन, पुढे घेऊन हनुमंता. म्हणे दुर्जन हा अमरेंद्र, तान्हयावरी घातले वज्र. परम निर्दय पुरंदर, करीन संहार तयाचा. माझ्या तान्हयाचा जाता प्राण, आटीन सकळ त्रिभुवन. जैसे प्रल्हादा कारणे दैत्य संपूर्ण, श्री नरसिंहे आटिले. वायू आधीन सकळांचे प्राण, आकर्षिले न लगता क्षण. श्वासोच्छ्वास कोंडून, केले त्रिभुवन कासाविस. मग इंद्रविरींची सकळ सुरवर, रमावर आणि उमावर. सकळ प्रजा ऋषीश्वर, शरण आले वायुते. पोटासी धरुनी हनुमंत, वायू दीर्घ स्वरे रडत. तो ब्रह्मादि देव समस्त, प्राणनाथे देखिले. हनुमंत कडेवरी घेऊनी, वायू उभा राहे ते क्षणी. तिन्ही देव देखोनी नयनी, नमस्कार करी ते धवा. मग बोले कमळासन, पुत्राचा कैवार घेऊन. अवघे जन निर्दाळून, टाकीशी काय प्राणेशा. येरू म्हणे न उठता माझा सुत, इंद्रासी आटीन देवांसहित. ऐकोनी हासे इंदिरानाथ, वर देतसे संतोषोनी. पूर्ण पिंडाचा हनुमंत, यासी स्वप्नीही नाही मृत्य. ब्रह्मकल्पपर्यंत, चिरंजीव पुत्र तुझा. मग बोले कर्पूर गौर, माझे तृतीय नेत्रीचा वैश्वानर. क्षणे जाळील चराचर, परी यासी बाधेना. माझी त्रिशूळादी आयुधे तत्वता, ती न रुतती हनुमंता. मग विरींची होय बोलता, निज वरदान ऐकाते. माझे ब्रह्मास्त्र आणि पाश, कदा न बाधितील यास. म्याम जी शस्त्रे निर्मिली बहुवस, तीही यास न बाधिती. मग इंद्र ही वदे सवेगवर, माझे यासी न बाधे वज्र. हा वज्र देही साचार, अक्षय अभंग सर्वदा. हनुवटीस झगडले वज्र, यास हनुमंत नाम साचार. कुबेर म्हणे बहुत असुर, क्षय पावती हस्ते याच्या. मग यम वदे वरदान, यास काळ दंड न बाधी पूर्ण. याचे करती जे नामस्मरण, त्यासी बंधन न करी मी. मग बोले रसाधिपती, अभंग असो यास शक्ती. कधी श्रम न पावे मारुती, युद्ध करिता बहुसाल. दिव्य कमळांची सुमनमाळ, न सुके लोटता बहुकाळ. ती विश्वकर्मे तात्काळ,
गळा घातली मारुतीच्या, समस्ती देऊनी वरदाना, गेले आपुले स्वस्थाना. वायुने हनुमंत ते क्षणा, अंजनी जवळी आणिला. मारुतीस हृदयी धरोनी, सुंद सुंदोनी रडे जननी. मुखा माझी स्तन घालुनी, वदन कुर्वाळी वेळोवेळा. राम विजय ग्रंथ सुरस, त्या माझी हनुमंत जन्मविशेष. श्रवण करीती जे सावकाश, ग्रह पीडा त्यास न होय. हनुमंत जन्म कथन, निज भावे करिता श्रवण. दुष्ट ग्रह विघ्ने दारुण, न बाधिती कदाही. पुढे रसाळ कथा बहुत, डोहाळे पुसेल राजा दशरथ. अजन्मा जन्मेल रघुनाथ, तोच कथार्थ अवधारा. जैसे जो जो क्षेत्र पिकत, तो कणसे घनदाट दिसत. तैसे प्रसंगाहून प्रसंग बहुत, रस भरीत असती पै. जयासी नाही पुत्र संतान, त्याने करावे विजयावर्तन. संतती संपत्ती परिपूर्ण, सदा नांदती त्याचे गृही. येथोनी श्री रामचरित्र कथा गहन, श्रोती परिसावी सावधान. तेणे ब्रह्मानंद ठसावोन, कैवल्य पद पाविजे. ब्रह्मानंदा श्री रघुवीरा, विषकंठ हृदया परात्परा. वेदवंद्या श्रीधरवरा, दीनोद्धारा जगद्गुरो. स्वस्ती श्री राम विजय ग्रंथ सुंदर, संमत वाल्मिक नाटकाधार. श्रवण करोत पंडित चतुर, तृतीयोध्याय गोडहा. श्री रामचंद्रार्पणमस्तु.